हाय नमस्कार, मी सुप्रिया सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हे पाहू शकता, मस्त अशी क्रिस्पी ही वडी झालेली आहे. एकदम अशी कुरकुरीत, अशी टणक नाही, मस्त सॉफ्टसुद्धा तितकीच आहे, पण नरमसुद्धा नाही. तिळाची ही वडी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत, बिना पाक बनवता. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या ठिकाणी पाऊण वाटी सफेद तीळ घेतलेले आहे. आता हे गावरान तीळ आहेत म्हणून त्याचा कलर तुम्हाला असा दिसतो. विकतचे तीळ जे असतात ते पूर्णपणे सफेद असतात. आता हे एकदम लो फ्लेमवर आपण छान भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त असा कलर चेंज नाही करायचा, नाही तर करपट वास येऊ शकतो. आणि मस्त लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट भाजून झालेले आहेत. असं तडतड आवाज यायला लागला की हे काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपल्याला एकदम खरपूस असे भाजायचे आहेत. जर तुम्हाला फक्त तिळापासून बनवायचे असेल तरीही तुम्ही ते फक्त तीळ वापरून सुद्धा बनवू शकता. एकदम लो फ्लेमवर आता हे शेंगदाणे सुद्धा खरपूस भाजले गेलेले आहेत. आता हे काढून घेऊया. आता हे जे दोन्ही आहेत सफेद तीळ आणि शेंगदाणे आपल्याला एकदम पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता थंड झालेले आहेत. आता हे शेंगदाण्यांचे आपण साल काढून घेऊयात. पूर्णपणे नाही काढली तरीही चालेल किंवा काहीच साल नाही काढली तरीही चालेल, कारण सालीमध्ये सुद्धा पोषक तत्व असतात. आता हे शेंगदाणे एका ग्राइंडरमध्ये टाकून आपण ओबडधोबड वाटून घेऊयात. खूप जास्त फाईन पावडरसुद्धा बनवायची नाही, आपल्याला हलके ओबडधोबड हे वाटून घेतलेले आहेत. आता हे काढून घेऊयात आणि त्याच ग्राइंडरमध्ये आपण सफेद तीळसुद्धा एक पल्स मोडवर, म्हणजे 1 सेकंद चालून पुन्हा बंद चालू करत आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. आता हे दोन्हीसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये जवळपास अर्धा ते पाऊण चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि ही वेलची पूड टाकून झाली की हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही जे आहे, आपण पाऊण वाटी सफेद तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले होते. आता हे बाजूला ठेवूयात. आता आपल्याला गुळाचा पाक न बनवता गुळाचं एक मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाऊण वाटी सफेद तीळ हे दोन्ही होतं 1.25 वाटी. तर आपल्याला 1 वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ घ्यायचा आहे. पूर्णपणे 1.25 वाटी नाही घेतला तरीही चालेल किंवा पूर्णपणे 1.25 वाटी घेऊ शकता जास्त गोड खात असाल तर. पण 1 वाटीपेक्षा थोडासा जास्त गूळ वापरायचा. 1 चमचा तूप टाकला मी मोठं आणि त्यामध्ये हा गूळ वितळून घ्यायचा. एकदम मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा. गूळ वितळला गेलेला आहे आणि हे पाहू शकता. त्यानंतरनं असे हलके बुडबुडे यायला लागले, बबल्स यायला लागले की यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. छान पटकन मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची यावेळेस आणि हे पटकन मिक्स झालं की गॅस बंद करायचा आपल्याला. आणि त्यानंतरनं एका ताटलीला तूप किंवा तेल लावून किंवा बटर पेपर लावून घ्यायचं आहे. आणि मी अशा प्रकारे बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर हे मिश्रण, त्याचा जो गोळा आहे तो टाकून घ्यायचा. आणि पटकन आपल्याला हे वेळ न घालवता आपल्याला याची वडी थापून घ्यायची आहे. या ठिकाणी कोणताही तुम्हाला पाक बनवायचा नाही. जर पाक बनवला तर पाकाची ही चिक्की बनू शकते. आपल्याला चिक्की नाही बनवायची, वडी बनवायची आहे. हलकी सॉफ्ट पाहिजे, अशी नरम नाही, पण थोडीशी कडकच होते. पण खायला सर्व खाऊ शकतात. दातांना अशी इजा होत नाही किंवा अशी टणकसुद्धा लागत नाही. मस्त हे मिश्रण थापून झालेलं आहे. आता त्यावर सफेद तीळ अशा प्रकारे भुरभरून घेऊयात आणि पुन्हा अशा वाटीच्या साह्याने प्रेस करून घेऊ. आता हे गरम असतानाच याची वडी पाडून घ्यायची आहे, कारण कडक झाली किंवा 5 ते 10 मिनिटांनंतर ना त्याची ही वडी बनली जाणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे आपण आधीच ही कट करून घेऊयात. आणि कट करून झाल्याच्या नंतर ना हे जवळपास 10 ते 15 मिनिट किंवा अर्ध्या तासासाठी आपण साईडला ठेवून द्यायचं आहे. थंड झाली की ही याची आपण छान वडी कट करून घेणार आहोत. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात.
हिवाळ्यामध्ये ही वडी अवश्य एकदा बनवून पहा आणि संक्रांतीला ही अवश्य बनवा. खायला खूप सॉफ्ट अशी लागते, कडक होत नाही आणि सफेद तिळाचे खूप सारे फायदे आहेत. आपले केसांच्या आरोग्यासाठी, हाडांच्या आरोग्यासाठी, दातांसाठी, ब्लड प्रेशरसाठी खूप मदत होते, कमी होण्यासाठी, केस वाढण्यासाठी मदत होते आणि हे फुल सोर्स ऑफ एनर्जी आहे. खूप हे खाल्ल्याने मोठ्या प्रमाणात एनर्जीसुद्धा मिळते. हिवाळ्यात संक्रांतीमध्ये ही वडी अवश्य बनवतात कारण याचे खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. प्रत्येक सणामागे काही ना काही हे फायदे असतातच आणि तुम्ही पाहू शकता मस्त आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. खूप अशी कडक नाही, पाक न बनवता एकदम सॉफ्ट अशी ही वडी बनवून तयार होते. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा कारण बनवायला सोपी आहे, खायला खूप मस्त लागते आणि अशी पाक बनवायची झंझट नाही किंवा असं टेन्शन नाही पाक बिघडतोय की काय, मस्त बनवून तयार होते. या संक्रांतीला अशा प्रकारे ही वडी एकदा नक्की बनवून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा आणि ऑलवर क्लिक करा म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.